नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला वारी पंढरीची ही कविता सादर करणार आहे. पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी आणि म्हणाला, आवर आवर लवकर बयो, निघालेत वारकरी. मी म्हणाले, निघते हा विठू, घरचं एकदा बघते, शाळा सुटेल मुलांची त्यांना घेऊन येते. लगबग माझी सुरू झाली, नवऱ्याचे कपडे बघू की मुलासाठी खाऊ करू, एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू. शेवटी एकदाशी तयार झाली आणि उंबरठ्यापाशीच थबकले. काळजातली गलबलं लपवू पाहत होते, डोळ्यातले अश्रू थोपवू पाहत होते. नीट रात्री सगळे तुझ्याशिवाय घरी, मीच मला समजावीत होते परोपरी. घालमेल बघून हलकेच हसून म्हणाला, यंदा असू दे, बघू पुढे केव्हा तरी. माझा एक पाय आत एक पाय बाहेर, वाट अडवत होतं सासर, खुणावत होतं माहेर. आता डोळ्यामधल्या पाणी काही केल्या थांबेना, मला सोडून पण त्यांचा पाय निघेना. मी म्हणाले, सोपं नसतं रे विठू हे दुहेरी जगणं, संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं. उपाय खूप सांगितले रे, मीच पडते कमी, तूच आता काही तर दे बाबा हमी. कुणी म्हणतं ममत्व सोड, कुणी म्हणतं चाललंय ते मानून घे गोड. गोड मानता मानता ममत्व येणारच ना रे, गुंतलेला जीव प्रवाहात दूरवर जाणारच ना रे. एकच भीती वाटते विठू प्रवाहात पोहताना, एक दिवस अचानक तुटून जाईल ही श्वासांची दोरी आणि कधीच घडणार नाही रे तुझ्या पंढरपूरची वारी. माझ्या डोळ्यातले अश्रू त्याने अलगद पुसले, त्याच्याही डोळ्यात कुठेतरी मला ते दिसले. माझ्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, संसार सोडू नकोस, फक्त एक कर, श्वासाच्या दोरीवर माझं नाव झुलतं ठेव. चित्ताच्या पटलावर रूप माझं फुलत ठेव. इंद्रियाचा करू देत त्याचं काम, मनावर मात्र घाल चांगला लगाम. मग ज्या विषयांच्या गर्तेत मन तुला नेणार नाही, प्रवाहात पोहताना दमछाक तुझी होणार नाही. तुझ्या हृदयातला माझा अंश त्याला ठेव साक्षी, त्याचीच असू दे तुझ्यावर सत्ता. मग बघ मन बुद्धी चित्त अहंकार हळूहळू सुटेल आपोआप सगळा गुंता. हळूहळू मन अहंकाराचं बंधन तुटेल, हळूहळू संसाराची भ्रांत फिटेल. अहंकार गेला की ममत्वही सुटेल, रजतमाचं कवाड एक एक करून मिटेल. हळूहळू गळून पडेल मग एक पाश, हळूहळू निरभ्र होईल मनाचा आकाश. निर्विकल्प मनाला मग पैल तीर दिसेल आणि विश्वास ठेव पोरी, पैल तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. पैल तीरी हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. कविता आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.